गावात पाणी मिळत होतं पण ते अशुद्ध, त्यामुळे लेकरा बाळांना विविध आजारही होत होते। त्यावर तोडगा काढायलाच हवा होता, मनावर कुणीच घेईना। अखेर गावातली नारी शक्ती पुढे आली आणि त्यांनी ह्यावर उपाय शोधून काढला। पाहूया काय घडलं नंदुरबार मधल्या एका गावात। नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा तालुक्यातलं हे लोणखेडा गाव 11,000 लोकवस्तीचं। गावात मोठ्या प्रमाणात आदिवासी लोकसंख्या, गावाचा कायापालट करण्यात इथल्या महिलांचं मोलाचं योगदान। गावात शुद्ध पाणी पुरवठा करण्यासाठी महिलांनी पुढाकार घेतला आणि गावात पाण्याचं ATM मशीन बसवलं। गावात क्षारयुक्त पाणी पुरवठा होत होता, त्यामुळे विविध आजारांचा त्रास व्हायचा। यावरच महिलांनी शुद्ध पाणी पुरवठा करणाऱ्या ATM मशीनचा उपाय शोधून काढला। सध्या गावात 3 ठिकाणी ही मशीन बसवण्यात आली आहे। सर्वांच्या आरोग्यासाठी आम्ही सर्व महिला मिळून विचार केला आहे की सर्वांना पाणी शुद्ध भेटावं म्हणून आम्ही फिल्टर प्लॅन चालू केला। या मशीनच्या माध्यमातून 1 रुपयात 1 लिटर आणि 5 रुपयात 10 लिटर पाणी उपलब्ध करून दिलं जातं। या पाण्याचा फायदा गावकऱ्यांसह शेजारच्या गावातल्या नागरिकांनाही होतोय। आम्ही लोकांना मोफत पाणी देणार होतो पण लोकांना त्याची किंमत कळावी म्हणून कमीत कमी 1 रुपयामध्ये 1 लिटर पाणी आणि ATM कार्ड त्यांना सर्वांना जवळजवळ दिले। फिल्टर प्लॅनची पण थोडं देखभाल वगैरे सर्व असतं त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे थोडंसं कमी पैशात, एकदम कमी पैशात आम्ही लोकांसाठी सुरू केलं आहे। आता थंड पाणी भेटत आहे, फिल्टरचं पाणी भेटत आहे, स्वच्छ पाणी आहे, आजार बी कमी झाला त्याच्यामुळे। लोणखेड्यातल्या नारी शक्तीनं करून दाखवलेलं हे काम पठडीतलं राजकारण करणाऱ्यांच्या डोळ्यात अंजन घालणार आहे। प्रशांत परदेशी, झी मीडिया, नंदुरबार।